मायाज किचनमध्ये आणि आज आपण भरलेली मिरची बघणार आहोत। एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटांमध्ये उरकते। इथे पहा, भरलेली मिरची बनवण्यासाठी आपण 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दाण्यांचा कूट। त्यानंतर इथे 1 छोटा चमचा हळद पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा आपण इथे लाल तिखट घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपण इथे लसूण जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे आणि इथे पाव किलो लहान आकाराची ढोबळी मिरची आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता सर्वात अगोदर ढोबळ्या मिरचीमध्ये जो मसाला भरायचा आपल्याला स्टफिंग करायची तर ते आपण तयार करून घेऊया। आता आपण याच्यामध्ये हळद पावडर घालूया, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि अद्रक लसणाची पेस्ट, लसूण पेस्ट आणि आता आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे। हे आपण इथे तयार केलेले मिरची अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची। हे बघा, आतल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत। अशाच पद्धतीने बाकीच्या मिरच्या देखील आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत। आता जो आपला मसाला आहे तो आपण मिरचीमध्ये भरून घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला मिरची पुन्हा पॅक करायची भरल्यानंतर। हे बघा, दाण्यांचा कूट करताना आपल्याला तो जाडा भरडाच करायचा आहे, खूप बारीक नाही करायचा आहे। हे बघा, आपला कूट पण किती प्रमाणात झालाय बघा। आता आपण चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि याच्यात 1.5 चमचा आपण तेल घालणार आहोत। हे बघा, खूप जास्त नाही घालायचं आपल्याला, ही वाफेवरच छान शिजणार आहे। जर तुम्ही ही गॅसवर करत असाल तर गॅस मीडियम टू लो हीटवर ठेवायचं आहे तुम्हाला, कारण हे खूप कडकडीत गरम नाही करायचं आहे। मिरची जळली नाही पाहिजे आपली आणि लो हीटवरच त्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे। आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण ह्या मिरच्या याच्यात घालूया, सोडूया। मिरचीच्या दोन्ही बाजूला तेल लागलं पाहिजे म्हणून ही मिरची इथल्या इथे अशी फिरवून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचं। हे बघा, म्हणजे मिरचीच्या सगळ्या बाजूला तेल लागले पूर्ण मिरचीला। त्याच्यात आपल्याला अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे। हे असंच आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि वाफेवर शिजवायचं आहे। फक्त मधून मधून झाकण काढून ह्या मिरच्या आपल्याला पलटी करायच्या आहेत, हलक्या हाताने चमच्याच्या साह्याने ते पलटी करून घ्यायचे। एक 2-3 मिनटं झालेत आणि आपल्याला ह्या मिरच्यांना पलटी करून घ्यायच्या आहेत। त्याला सतत 2-3 मिनिटांनी 2-3 मिनिटांनी ह्या पलटी करायचे, पण हलक्या हाताने, आपलं स्टफिंग बाहेर नाही निघालं पाहिजे। हे बघा, अशा पद्धतीने। हे बघा, पण हे पलटी मारून घेतलेली आहे। आता पुन्हा ताट ठेवून द्यायचे आणि पुन्हा 1-2-3 मिनिटांनी त्याला चेक करायचे, म्हणजे ते एका साईडला जळणार आणि व्यवस्थित चारी बाजूनी शिजल्या जातील। एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहे आणि बघा आपली ना ढोबळी मिरची ती छान शिजलेली बघा। हे बघा, व्यवस्थित चारी बाजूनी शिजली गेलेली बघा। हे बघा, आपली इथे ढोबळी मिरची, भरलेली ढोबळी मिरची तयार आहे। अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेडी झालेली आहे। खूप घाई असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खायला ही अप्रतिम लागते, इन्ग्रेडियंट्सही काही लागत नाही। तर नक्कीच तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, छान छान कमेंट करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत फॅमिलीसोबत रेसिपी शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये। धन्यवाद।
आहे.